6 वर्सां जाली बोर्ड अजून घालूंक ना. आम्ही सांगलो त्याने सांगले कोण आहलो पळय त्याने सांगले आमकां हाल्याच बोर्ड घालता म्हणून, हाल्याच हिंगा नोव घालता म्हणून. कांयच ना. आतां गेल्या माच्यान घालता म्हणून सांगलेले, अजून उदकूय ना आणि बोर्डूय ना. बोर्डाक जाली 7 वर्सां आतां. बोर्ड घालूंक ना अजून. मार्केट म्हणून लोकांक खबरूच नाही. हे आमी गोरवांच्या गोट्यान पळय दवरल्या ते भाशेन आहा आमी हिंगा. आनी पळय ही 2 हें दवरलेली रोकडीच काडटा म्हणून सांगलेली. ही बिल्डिंग आहा पळय ती फुडल्यान तिवूय काडूंक ना. आता कसं झालं, प्रत्येक वॉर्डमध्ये म्हणा, प्रत्येक कॉलनीमध्ये फिश वेंडर्स जेव्हा डोर टू डोर डिलिव्हरी स्टार्ट केली आहे, त्यामुळे लोकांचं फिश मार्केटला यायची कमी झालेली आहे. आणि प्रॉपर तिकडे पाण्याचं अरेंजमेंट नाही आहे, तरच तिकडे आपल्या ह्याची तटे नसल्यामुळे त्या गोष्टीवरती मी नक्की काम करेन. आणि तिकडे आपल्या त्या फिश वेंडर्सना ज्या रीतीनं मार्केट अगोदर होता त्या रीतीनं आता सध्या नाही आहे. त्याच्यासाठी मी जे तिकडे कमी आहे ते सगळे आम्ही साखळी म्युन्सिपाल्टी त्यांना तिकडे पाण्याचं व्यवस्था नाही आहे, तिकडे आपल्या त्यांना लेडीजना वॉशरूम नाही आहे, त्या सगळ्या गोष्टी मी कन्सिडर करून साखळी म्युन्सिपाल्टीतर्फे आम्ही त्यांना एक चांगलं फिश मार्केट ऑलरेडी आम्ही मल्टीपर्पज कॉम्प्लेक्स आम्ही इथं स्टार्ट करणार आहे. लास्ट टाईमचा तो आमचा प्रोजेक्ट होता, तो पेंडिंग होता बऱ्याच दिवशी, तो आम्ही घेणार आहे. बिकॉज प्रत्येकांना व्हेजिटेबलला सेपरेट, चिकनला सेपरेट, परत फिशला सेपरेट, प्रत्येकांना आम्ही चांगलं बसण्याची सोय, पाण्याची सोय, त्यांना सगळ्या फॅसिलिटीज आम्ही देऊन